काल रे काल विचारचे इन्व्हिटेशन आणायला रे. काल इन्व्हिटेशन कंचाचे रे मुझ्या काजाराचे आणि कोणाचे. हजाराचे काले मांडो सोमाया रे तुका पेत्रू तुझी रेट आता 400 जाऊन कायल्या रे आणि तू 1000 जाऊन पैसा कोणी पोळेला मास करून का रे. सांगले बरी बायलगंची रे सेम फार्मांतली रे. होई होई तिरकी ये 11 तारखेर रे बरोबर फेब्रुवारी काजार म्हाका त्या दिस डिफरन्स हा रे. हांव येणार रे तुझ्या काजारा दुसरे केदळे दुरून जाऊन ते 2 पारां दवरला तुवें 12 वरां फॉलोड बाय लंच म्हणून जायना रे. हांव येणार रे तुझ्या काजारा वस. येनातला जेवण उरले बाय लाटपुट. पेत्रू दुकरा मासा रे काजारा मासाच दुकोर नाही थोई यांनी कॉस्टली झाल्या. मी सांगले बरी फेब्रुवारी 11 तारखेर आयतारा रेफरन्स खोडियार सेंट एलोसियस कॉलेज. हांव येता तुम्ही येतात नाही तर आयतारा मेळया. थँक्यू.